वाट लागते का? इथं हे आहे आवळा ज्यूस. द्यायचं का? आज द्यायचं का? त्या इथं बघा ही बोरं, तशीच महिन्यातली बोरं आहेत. हे वाळत घातली होती. याचं बोरकुट पण आतापर्यंत मी डील केलेलं ते आपल्या रिजनल आणि नॅशनल लेवलवरती, पण इंटरनॅशनल लेवलवरती जेव्हा एखाद्या मोठ्या नावाजलेल्या ब्रँडशी काम करण्याची संधी मिळते त्यावेळेचा आनंद काही वेगळाच असतो. हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आईला आज थोडंसं बरं वाटतंय, पण माझं घसा दुखायला लागलं. तेवढी पण आणखी फ्रेश झालेली नाही. म्हणजे कसं एन्व्हायरमेंट चेंज झालंय, तिला पाणी बदल आणि सर्दी पण झाली आणि एक दिवशी तिला थंड पाण्यानं आंघोळ केलेली की खूप गरम व्हायला म्हणून, आणि त्यामुळे मग ते थंड गरम असं थोडंसं झाल्यामुळे बरेच जणी विचारत होत्या की ती आवळा कॅन्डीची तू बनवलीस, तर त्याचे पुढच्या अपडेट्स देतात तेच दाखवते. आता इथे पाहू शकता. त्याला बघूया आता. आज चौथा दिवस आहे याला. आपल्याला आज याच्यातलं जे आवळा ज्यूस आहे ते सेपरेट करायचंय आणि मधली कॅन्डी सेपरेट करायची आहे. आणि थोडीशी एक प्रोसिजर आहे, तर ती काय आहे ती दाखवते. जरा झाकून ठेवते आणि चला आपण साखर वाटून. किचन मध्ये आले मी. इथे दिसत असेल बघा तुम्हाला साखर. तर अगोदर आपण ना एवढी साखर दळून घेऊ. तर आवळा कॅन्डीचं कसं काय झालंय ते मी तुम्हाला दाखवलेलं आहेच, पण ती पुढे कंटिन्यू पुढची प्रोसिजर करण्या अगोदर मला काही आनंदाच्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत. बघा आनंदाची बातमी अशी आहे की खूप छान असं एक कोलॅबोरेशन आहे, ज्याची मला खूप वर्षापासून म्हणजे हे वाटायचं की बापरे एवढे मोठमोठाले सेलिब्रिटी वगैरे हे कोलॅबोरेशन करतात आणि आपल्याला कधी मिळेल का. कारण भारतामधले जे काही ब्रँड आहेत त्यांच्याशी मी काम केलं आहे, परंतु इंटरनॅशनल लेवलवरती हे माझं पहिलं कोलॅबोरेशन असणार आहे. आणि आमच्या घरी प्रॉब्लेम असा आहे की लहान मुलं खूप आहेत, गोंधळ खूप झाला, त्यामुळे आम्ही आता एका लोकेशनवरती जातोय आणि तिथे जाऊन पुढे कंटिन्यू करते. खूप सारे कमेंट्स येतात की ताई स्किन खूप ॲक्ने प्रोन आहे, ऑइली आहे, तर काय करायला हवं. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो स्पेसिफिक ॲक्ने प्रोन स्किन, ऑइली स्किन, कॉम्बिनेशन स्किन ज्यांची असते त्यांच्यासाठीच आहे. #Let'sTalkAcne हे जे बायोडर्माचं कॅम्पेन आहे ते प्रमोट करते, पॉझिटिव्हली घेते ॲक्नेला. आणि तुम्ही सगळ्यांनी सुद्धा रादर की पिंपल्स वाईट असतात किंवा माझ्यासोबतच हे का, किंवा एक प्रकारचा न्यूनगंड असतो जेव्हा आपल्या चेहऱ्यावरती खूप सारे पिंपल्स असतात, तर आपण त्या ॲक्नेना ट्रीट करण्याऐवजी घाबरून बसतो किंवा लाजतो. या सगळ्या गोष्टी आपण पॉझिटिव्हली घ्यायला हव्यात, कारण ॲक्ने प्रत्येकाला येतात. जगात कुणाचीच अशी स्किन नाहीये जी 100% परफेक्ट आहे, प्युअर आहे, कसल्याही प्रकारचे ॲक्ने नाहीये, डार्क स्पॉट नाहीये. तशी तुम्हाला शोधूनही स्किन सापडणार नाही. बायोडर्मा तेच तुम्हाला सांगते की बोलूया आपण या विषयावरती. आणि हे क्युअर केलं जाऊ शकतं, हे नॅचरल आहे. हार्मोनल चेंजेसमुळे, ट्रॅव्हलिंगमुळे आपल्या कुणासोबतही आणि कुणाच्याही फेसवरती ॲक्ने येऊ शकतात. ते स्वीकारून त्याला ट्रीट कशा पद्धतीने आपण करू शकतो, बायोडर्माची CBM रेंज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. की खूप सारे पिंपल्स येतात, फोडले तर त्याचे व्रण पडतात आणि त्याच्यावरती ट्रीटमेंट घेतली तरी लाल डाग किंवा काळे डाग किंवा खड्डे सुद्धा पडतात. तर या सगळ्या गोष्टींसाठीच आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. सगळ्यात अगोदर क्लिन्झर. तर हे आहे बायोडर्माचं CBM जेल मुसांट. म्हणजे थोडंसं नाव तुम्हाला वेगळं वाटू शकतं, बट मॅन्युफॅक्चरिंग फ्रान्स आहे, त्यामुळे थोडंसं तुम्ही समजून घेऊ शकता. हे अँटी ॲक्ने क्लिन्झर आहे. जस्ट तुमचा चेहरा ओला करायचा, त्यानंतर हे पामवरती घ्यायचं आणि डिरेक्टली अप्लाय नाही करायचं, तर हातावरती आपल्याला फर्म होईपर्यंत म्हणजे फेस होईपर्यंत चोळायचं आहे आणि फेसवरती अप्लाय करायचं आहे. त्यानंतर थोडासा मसाज करायचा आहे आणि त्यानंतर साध्या पाण्याने तुम्हाला ते वॉश करायचं. त्यानंतर
एखाद्या छानशा स्वच्छ अशा टॉवेल किंवा नॅपकिन घेऊन ते हलकसं टिपून घ्यायचंय, रब करायचं नाहीये किंवा घासायचं नाहीये, ज्यामुळे स्किन तुमची जास्त सेन्सिटिव्ह होऊ शकते. तर हे यूज करण्याचे 3 फायदे आहेत. सगळ्यात पहिला 83% एक्सेस अमाऊंटमध्ये जे CBM आपल्या चेहऱ्यावरती सिक्रेशन होतं ते इमिडिएटली हे कमी करण्याचं काम करतं. आणि दुसरा फायदा असा आहे की जेव्हा आपण याच्याने फेस वॉश करतो तर 88% चेहऱ्यावरती स्किन ओढल्यासारखी होते, तर ते याच्याने होत नाही. आणि आपण कुठलंही फेस वॉश किंवा क्लीन्झर वापरण्याचा मेन उद्देश हाच असतो की आपला चेहरा पूर्णपणे क्लीन व्हावा. 100% हे प्युरिफाय स्किन देतं, म्हणजे पूर्ण डर्ट किंवा डलनेस रिमूव्ह करण्याचं काम करतं. डर्मॅटॉलॉजिस्ट जे असतात त्यांच्याकडनं हे रिकमेंडेड आहे. मॉर्निंगला आणि रात्री एकदा यूज करू शकता. नंतर नेक्स्ट डे तुम्हाला CBM हायड्रा यूज करायचा आहे. हे आहे मॉइश्चरायझर. बऱ्यापैकी रेटिनॉल यूज करत असतो, वेगवेगळे सिरम ऑइल्स आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करतो आणि त्याचा इफेक्ट असा होतो की पिंपल्स रिड्यूस होतात, परंतु स्किनवरती सोलल्यासारखं किंवा एक कातडी निघून जाते अशा गोष्टी होतात. पण त्या गोष्टी जर तुम्हाला अवॉइड करायच्या असतील तर CBM हायड्रा वापरायचा आहे. आणि युनिकनेस या प्रोडक्टची मी तुम्हाला सांगते की हे खास डिझाईन झालेलं आहे ते ॲक्ने प्रोन स्किनसाठी. एका प्रॉब्लेमसाठी एकच सोल्युशन प्रॉपर फोकस्ड करून जे असतं तर ते आहे हे CBM हायड्रा. ज्या चेहऱ्यावरती जे ऑइल प्रोड्यूस होत आहे तर ते एक्सेस ऑइल जे आहे ते जास्तीचं प्रोड्यूस होऊ देत नाही. हे मॅन्युफॅक्चर्ड झालेलं आहे जसं मी अगोदर सांगितलं फ्रान्समध्ये. आणि हे तुम्हाला 24 तासापर्यंत मॉइश्चर देतं आणि कसल्याही प्रकारचं ऑइलीनेस तुमच्या चेहऱ्यावरती हे मागे राहू देत नाही आणि इव्हनली तुमच्या स्किनला ड्राय पण होऊ देत नाही. याच्यामध्ये जे इन्ग्रेडियंट्स आहेत त्याच्यात ग्लिसरीन आहे जे आपल्या स्किनला एकदम सुदिंग आणि सॉफ्ट सपल बनवतं. ॲक्ने आल्यानंतर आपण खूप काही गोष्टी लावायला घाबरतो, स्किनवरती रेडनेस वगैरे येतो, तर त्या गोष्टींना ट्रीट करण्यासाठी हे CBM हायड्रा अतिशय उत्तम मॉइश्चरायझर आहे. त्यामुळे तुम्ही निश्चितपणे याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकता. जर तुम्हाला बायोडर्माचे हे दोन्ही प्रोडक्ट्स हवे असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही नक्की चेकआउट करा आणि तुमची ऑर्डर प्लेस करा. मला तरी याचा खूप छान रिझल्ट वाटलाय आणि त्यामुळे मी तुमच्यासोबत हे शेअर करते. हे सुटेबल फॉर ऑइली स्किन टाईप, कॉम्बिनेशन ॲक्ने प्रोन स्किन याच्यासाठी आहे आणि रिकमेंडेड बाय डर्मॅटॉलॉजिस्ट आणि सेलिब्रिटी वर्ल्ड वाईड आहे. त्यामुळे तुम्ही बिंदासपणे निश्चिंत होऊन हे प्रोडक्ट परचेस करू शकता. सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा, म्हणजे ट्वाइस इन अ डे असं तुम्ही हे यूज करू शकता. मला जाणून घ्यायला आवडेल तुमचे ॲक्ने पण क्युअर झालेत की नाही ते. एक फुलपात्रभर, कारण की ती फक्त आपल्याला वरती शिंपडायला पाहिजे आहे की आत्ता जेव्हा ओली असते ना ती कॅन्डी त्यावेळी ते चिकटते त्याला आणि त्यानंतर ती वाळत घालायची. बघा जास्त आहे, म्हणजे 5 किलो आवळाच होता फक्त आणि त्यात साखर आपण 3.5-4 किलो घातलेली आहे, म्हणजे अप्रॉक्स 8च्या जवळपास ते आहे प्रमाण. तर त्यामुळे मग एकच पुरेसं होणार नाही असं सगळ्यांचं मत येतं. सो मी ऍड करते. मी पण एवढी काय त्यातली प्रो नाही. मी तर स्टार्टिंग पासून तुम्हाला अगोदर सांगते की स्वयंपाकात 0 रुची असलेली व्यक्ती आहे मी, पण पोट भागावं भरावं एवढं करायची. परत लग्नानंतर मी सवय लावलेली, पण अगोदर तरी काहीच केलेलं नव्हतं. मग सगळ्यांची मतं, अनुभवी माणसाची मतं घेणं जास्त महत्वाचं ठरतं. अशा त्यातल्या नवऱ्याचं अनुभव आवळा किती बनवली मत घेतलं तर वाट लागते का? बघा इथं खाली आहे ना हे आंबे पिकायला घातलेली बघा खाली. किती छोटस बरं आहे आपले काय म्हणतात शॉर्टकट स्वीट, जागा पण कमी आहे. आवळा ज्यूस तर हे फेकून द्यायचं नाही बरं का, कारण की साखर मिक्स आहे, गुळ आहे त्याच्यामध्ये आणि आवळ्याचा रस आहे मुरलेला एकदम. बघा इथं मी एक चरबी घेतली, याच्यामध्ये त्यातलं जे ज्यूस आहे ते कलेक्ट करायचं आहे आणि इथल्या बाजूला हे चाळणी, पुरणाची चाळणी त्यात शोधून घेणार आहे आणि इकडे अभ्यास चाललाय पोरांचा. शौर्याचा प्रोजेक्ट चाललाय. या इथं दिसत असेल बघा तुम्हाला किती छान टेक्स्चर आलं याला, म्हणजे पूर्ण जो साखरेचा पाक आहे तो ॲब्झॉर्ब केल्यासारखा वाटतोय.
हा आवळ्याचा रस ज्यूस एवढा भरलेला आहे चरबी भरून. एक चरबी आणि एवढा ज्यूस निघालेला आहे मस्त. आवळा ज्यूस कुणाला प्यायचंय? कुणाला प्यायचं आवळा ज्यूस? इथं हे आहे आवळा ज्यूस. हा हे शोधून काढलेलं आहे. आणखी एकदा डबल आहे ना. आणि प्युअर एक नंबर बघा आवळा ज्यूस असं कसल्याही पद्धतीचं पाणी प्रिझर्वेटिव्ह म्हणजे साखरच आहे तेवढी. आणि हे आपण स्टोअर पण करू शकतो फ्रीज मध्ये. बॉटल हवाबंद काचेच्या बाटलीमध्ये जर भरून ठेवलं एवढं सारं ज्यूस निघालंय. तर हे म्हणजे फ्रीज मध्ये काचेच्या बाटलीत ठेवलं तर खूप दिवस स्टोअर होतं. आणि डेली सकाळी जर याचं प्राशन केलं म्हणजे तर मी सांगायला नको आवळ्याचे फायदे किती आहेत ते. आता मी हे शौर्य, चिकू आणि श्रीला देते, बघू त्यांना आवडते आवळा ज्यूस. कोणाला कोणाला प्यायचंय? हो हो काय माहित पण किती करायलंय बघ की. आंबट पिऊन दाखव बरं. ऐकलं नाही ते आंबट आहे. कशाला घेतलं एवढं? बघू पिऊन दाखव. तो डोळे झाकून प्यायचं गट्ट गट्टा बाळा. खूप वेगळी आहे. आवडलं तुला? गुड आहे आवडलं. पिला किती काय? त्याच्याकडे बघ किती. द्यायचं का? आज द्यायचं का? तर आता हे जे आवळा आहे ना आपण त्याच्यावर असं पसरवलं. खरं तर हा एक एक असा पसरला गेला पाहिजे. पण आता सध्या आपल्याला काय करायचं माहिती का? त्या चाळणीत काय पसरायचं आहे? ह्याच्यामध्ये आपल्याला ही पिठी साखर आहे. आपण याच्यावरती छानपैकी चाळून पसरवून घेऊन ओल्यामध्ये याला साखर चिकटते. बऱ्याच जणीचं असं असतं की हे जेव्हा पूर्ण वाळतं ना त्यावेळी पण हे वरतून असं ह्याच्यामध्ये विलायची टाकायची वाटताना साखर आणि त्यानंतर वरतून शिंपडून घेतात वाळल्यानंतर. पण वाळल्यास त्याला साखर लागत नाही, चिटकत नाही. आता ह्याला ही ज्यूस आहे म्हणून आता चिटक. ओला आहे तोपर्यंत थोडीशी हे करायची म्हणजे गोडी छान येते. हो अरे वा. ह्याला लावली आपण साखर. आता याला लावायची आणि हे एकेरी असं वाळत घालायचं आपल्याला. तर थोडस एकेरी घालता येईल ह्या हिशोबाने घालायचं. आणि ताट असेल ना तर त्याच्यावरती असं बसते मोठं ताट. जरा वेळाने घालू आपण. अगोदर याला साखर लावू. ही सेकंड बॅच आहे. म्हणजे खूप साऱ्या प्रमाणात असल्यामुळे आपल्याला लॉटमध्ये त्याला ते साखर लावावी लागते. या इथं एक मोठं ताट घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आवळा कँडी सेपरेट करून मी वाळू घालते, जेणेकरून लवकर ती वाळेल पण. आणि एकावर एक जर आवळा कँडीचे थर राहिले ना तर ते थोडीशी नम पण राहते आणि वाळल्यास काळी पण पडते. आणि या इथं आता दुसरे जे ताट आहे त्याच्यामध्ये पण मी आवळा कँडी काढून घेते. म्हणजे बॅचेसमध्ये तुम्हाला हे वाळत घालायला लागतं. 5 किलो आवळा होता आपला आणि एवढी झाली आवळा कँडी. आता हे आपल्याला उन्हात म्हणजे कडक उन्हात वाळू द्यायचं एकदम छान. आणि जरी चांगलं वाळलं गेलं आणि सेपरेट वाळू घातलं ना तरच त्याला कलर तो छान येतो. नाहीतर मग काळपट पडल्यासारखं ते कवर एक जर घातलं तर. बघा किती घ्यायला लागले साहित्य. जास्त क्वांटिटी असली आणि पसरून वाळू घालायचं असते है ना. एक सेपरेट हे झालं पाहिजे तर. हो हे बघा तुम्हाला पण कडक आहे त्यामुळे मग बघू आता हे किती वेळ घेते वाळायला. ते रेडी झाल्यानंतर मग जर मी असेल तर नक्की दाखवेन तुम्हाला. रूम खूप चिकट झाली आहे म्हणजे कारण तिथं कसं थोडंसं ज्यूस वगैरे ते शोधलं आहे आणि आवळा कँडी बनवली की थोडं साखर वगैरे इकडे तिकडे होतं आणि माशा होतात. तर त्यामुळे म्हटलं तर ते सगळं आपण क्लीन करून कपडा आहे एखादा चांगला.
स्पेशली उन्हाळ्यामध्ये गावाकडे दुपारच्या वेळेत वगैरे खूप साऱ्या माशा होतात. आंबे असतात, मुलं रस वगैरे खातात, त्यावेळी तर खूप जास्त माशा होतात किंवा आपण सरबत केलं तरीसुद्धा. तर त्यामुळे मग घर दररोजच्या दररोज स्वच्छ ठेवलं ना तरच ते छान वाटतं, नाही तर मग आपल्यालाच ते कसं तरी म्हणजे नको बसायला उठायला असं होतं. म्हणून मग मी इथं छानपैकी ही रूम क्लीन करून घेते. म्हटलं लगे हातो थोड्याशा जाळ्या वगैरे झालेल्या तर त्या पण काढून घेऊ. कारण की म्हणजे आवर्जून करत बसण्यापेक्षा कामात काम केलेलं ते बरं पडतं. आणि आवर्जून करायला तर आई करूच देणार नाही, मला माहिती आहे. त्यामुळे मग इथलं जाळ्या वगैरे दरवाजाच्या बाजूला ते थोड्याशा झाल्या होत्या तर त्या काढून घेते मी. आणि हे पूर्ण क्लीन करायचं आहे मला, म्हणजे दरवाजा वगैरे पण मी पुसून घेणार आहे. आणि तुम्ही नेहमी पण पाहता मी आले की तिकडे असो सासरी माहेरी असो हे कामं मला करायला खरंच आवडतं, कारण की स्वच्छता असेल तर सगळ्या गोष्टी आहेत शेवटी. तर याच्यामध्ये पाण्यात लायझॉल वगैरे टाकलेलं आहे मी. तर चला आता पटकन आपण फरशी क्लीन करून घेऊ. म्हणाल की हे अशी बकेट आहे ना, इथं पण कसं काय तरी रोजच्या ह्याच्यासाठी आलेल्या बकेट्स आहेत. त्यातली एक माझ्याकडे तिकडे कोल्हापूरला पण आहे आणि एक इथं पण. इथं भरपूर आहे. तर घरात लहान मुलं वगैरे आहेत त्यामुळे थोडंसं मेसअप होतंच, तुम्ही समजू शकता. असं म्हणतात की मुलं मोठी झाली ना की असं आईला व्हायला लागतं की आता पसारा कुणीतरी करा, पण घरात पसारा होत नाही. आणि लहान मुलं असली की आईच्या डोक्यात कुठल्याही असतं की आपलं घर कधी छान टापटीप दिसेल. तशा पद्धतीने आता इथली 2 जण आहेत, म्हणजे शौर्य चिकू आहे आणि त्यात भर पडली आहे श्रीची. आणि त्यामुळे मग विचारायलाच नको, राडा घालायचा काय सांडायचं लवंडायचं चालूच असतं त्यांचं. तर या इथं बघा ही बोरं आईने बोरांच्या दिवसात म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातली बोरं आहे ही वाळत घातली होती. याचं बोरकुट पण बनतं आणि याच्यात मीठ घालून उकडवली ना तरी छान लागतं. हो. आता हे थोडा वेळ ठेवते, पूर्ण खट्ट वाळले. माझा हात ओला आहे म्हणून मला दाखवता येईल. आता मी फरशी पुसून घेते आणि जरा वेळ. तर व्लॉगचा एंड करायचा राहून गेला होता, त्यामुळे मग जुन्या क्लिप वापरून मी इथं एंड करते. आय होप तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटते मी तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.